सिंधुदुर्गातील केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्ती वनतारामध्ये पाठवण्यात येणार आहेत। हे हत्ती जर तिकडे गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं होणारं नुकसान थांबेल असं मत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे। पाहूयात। या संदर्भात माझी मीटिंग 2 दिवसापूर्वीच वनमंत्र्यांच्या बरोबर होती। काही कारणामुळे ती येत्या आठवड्यामध्ये होणार आहे। त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वनतारा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्व हत्ती, केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्तींना तिथं पाठवण्यात येईल। जेव्हा आमची मीटिंग होईल त्यावेळेला या गोष्टींवर मी भर देईन आणि आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की चांगली काळजी ही प्राण्यांची त्या ठिकाणी घेतली जाते। तर त्याच्यामुळे हे हत्ती तिथे गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं आज जे नुकसान होईल ते पुढच्या काळामध्ये टळू शकेल। त्याच्यामुळे तो एक चांगला मार्ग उपलब्ध आहे आणि त्या मार्गाचा अवलंब व्हावा अशी माझी मागणी आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।